मटेरिया मेडिकामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्तापर्यंत तुम्ही खूप साऱ्या रेमेडीज शिकला असणारच आणि अजून येणार आहेत. तिथे आपण खूप साऱ्या गोष्टींबद्दल शिकणार आहोत. पण ह्या सीरीजमध्ये आपण एक अशी रेमेडी बघूया जी फार अंडर प्रिस्क्राईब आहे. जास्त प्रिस्क्राईब आपण करत नाही. आपण बराटा, बुफो इथपर्यंत येऊन अडतो, पण त्याच्या पुढे जाता येत नाही आणि ही इक्वली तेवढीच म्हणू शकतो की जी वीक रेमेडी आहे, पण तेवढी स्ट्रॉंग बिकॉज इट्स अ वीक मेटल आपण ज्याला म्हणतो वीक मेटल. आणि ती रेमेडी आहे ॲल्युमिना, जी फार जवळ येते, सिमिलर रेमेडीजमध्ये येते बरायटाच्या, पण आपण प्रिस्क्राईब करायला नाही जमत. तर बघूया की काय आहे हा ॲल्युमिना. तर ॲल्युमिना हे वीक मेटल आपण जे म्हणतो, लहानपणापासून आपण शिकलोय की ॲल्युमिना कसं असतं की डक्टाईल मॅलिएबल, म्हणजे तुम्ही त्याला कसंही मारा, कसंही तोडा आणि तुम्ही हवा तसा तुम्ही त्याला शेप देत जाऊ शकतात की तुम्ही त्याला मोडू शकतात. तर तशीच ही रेमेडी बनलेली आहे की लोकांचे विचार ऐकून तसं वागणं किंवा ते जे म्हणतात की ते गोष्ट तसंच परसिव्ह करणं, हे ह्या लेवलपर्यंत ह्या रेमेडीमध्ये जातं की ते स्वतःची आयडेंटिटी कुठेतरी लूज करायला लागतात. म्हणजे ते स्वतःचे विचार त्यांना राहत नाहीत, ते वागतात ते स्वतःचं नसतं, ॲज इफ इट इज कंट्रोल बाय समवन एल्स. म्हणजे लोकं जे बोलतायत, लोकं जे वागतायत ते तशा गोष्टी परसिव्ह करायला लागतं. आणि ते तसं बघाल तर आपण असे खूप सारे रुब्रिक्स आहेत की जिथे आयडेंटिटी येते आणि आयडेंटिटीला क्वेश्चन मार्क केलं जातं की आयडेंटिटी लॉस केलेली आहे किंवा आयडेंटिटीच राहिलेली नाही. अशा खूप साऱ्या रुब्रिक्समध्ये ॲल्युमिना हा तुम्ही रेमेडी बघू शकतात. तर ही ह्या स्टेजला जाते आणि हे सगळं कशामुळे होत होतं? कन्फ्युजनमुळे. त्यांना स्वतःच्या कन्फ्युजन आयडेंटिटीबद्दल असतं, कन्फ्युजन थॉट्सबद्दल असतं की लोकं काय बोलतायत, अच्छा मग मी काय परसिव्ह केलं आहे, मग दोघांचा अर्थ काय? हे असं खूप सारं केऑटिक असलेली रेमेडी ही ॲल्युमिना आहे. सो हा एक पार्ट झाला ॲल्युमिनाचा, दॅट इज अ कन्फ्युजन. बट दो इट इज अ वीक मेटल आपण म्हणतो, पण बरायटापेक्षा वेगळा कुठे आपण म्हणू शकतो, तर दॅट इज अ कॉम्पिटेटिव्हनेस. हा ॲम्बिशियस रेमेडी आहे. त्याला काहीतरी अचीव्ह करायचं असतं, पण डेफिनेटली नॉट हॅव्हिंग दॅट इंटेलेक्ट. स्वतःकडे तेवढं इंटेक्ट नसतं किंवा त्यांना माहीत नाही त्यांच्या ॲबिलिटी कशा वापरायच्या, त्याच्यामुळे त्या गोष्टी अचीव्ह नाही करू शकत. बट तुम्ही म्हणाल ते नेहमी काहीतरी अचीव्ह करण्याच्या ह्याच्यात असतात, की तो कॉम्पिटेटिव्हनेस असतो, जो तुम्हाला ॲल्युमिनामध्ये मिळेल, जो तुम्हाला बराटा आणि बाकीच्या रेमेडीजमध्ये नाही मिळणार. म्हणून आपण जेव्हा अशा वेळेला तुम्ही ह्या एका वीक मेटलचा सुद्धा विचार करू शकतात. डेफिनेटली. आणि फिजिकल लेवलला बघायला गेलात तर स्किन कंप्लेंट्स मिळते, जिथे ड्रायनेस वगैरे स्किनमध्ये क्रॅक्स येणं किंवा वीकनेस, पॅरालिसिस कंडिशन, वन साइडेड, एक साइड पूर्ण गेलेली आहे. हे सुद्धा याच्यामुळेच, बिकॉज दे कॅनॉट फाईट. नो, वीक मेटल आहे ना, जेव्हा स्ट्रॉंग मेटल असतं दे कॅन फाईट, बट हे वीक मेटल दो दे हॅव, दे वॉन्ट टू, पण ते भांडू नाही शकत किंवा त्या गोष्टी अचीव्ह नाही करू शकत. तर अशा ठिकाणी तुम्हाला खूप सारे पॅरालिटिक कंडिशन्स वगैरे असं मिळू शकतात. तर ही अशी सगळं कन्फ्युजन, केऑटिक, कॉम्पिटेटिव्ह अशी वाली रेमेडी आहे ॲल्युमिना. अशाच तुम्हाला अजून इंटरेस्टिंग रेमेडीज शिकायचं असेल किंवा अजून डीप होमिओपॅथिकचं नॉलेज घ्यायचं असेल तर तुम्ही इथे कोर्सेसमध्ये किंवा मॉड्यूलमध्ये एनरोल करू शकतात स्वतःला. शिवाय इथे बुक्ससुद्धा आहेत आणि अजून तुम्हाला कोणती तुम्हाला रेमेडी हवी असेल तिथे कमेंट सेक्शनमध्ये टाका. थँक्यू.